Welcome back. In last lecture, we have been discussed about unstable multivibrator. What is unstable multivibrator? It is circuit of which both the state are unstable. That is, its output varies 0 to 1 continuously without any trigger pulse. Generally, this circuit is also known as free running oscillator or free running multivibrator. We have seen the circuit diagram, its time period and frequency. Also, we have been discussed about duty cycle, how a stable multivibrator is converted into square wave generator. All this topic we have been discussed in last lecture. Today we will discuss about monostable multivibrator. See, what is monostable multivibrator? Monostable multivibrator is a circuit in which its one output state is permanent stable state. आपण गेल्या लेक्चरमध्ये अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर म्हणजे काय, त्याची रचना, त्याची सर्किट डायग्राम, त्याचं वेळेचं सूत्र, फ्रिक्वेन्सीचं सूत्र, ड्युटी सायकल म्हणजे काय, अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर आपण स्क्वेअर वेव्ह जनरेटर म्हणून कसं वापरतो, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या. आज आपण मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर म्हणजे काय त्याविषयी थोडं चर्चा करणार आहोत. मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर हे असं सर्किट असतं, असा मल्टीव्हायब्रेटर आहे की ज्याची एक अवस्था ही परमनंट स्टेबल असते, कायमची स्थायी अवस्था असते, आणि दुसरी जी अवस्था आहे ती टेम्पररी स्टेबल असते, म्हणजे तात्पुरती स्थायी असते. कायमच्या स्थायी अवस्थेतून टेम्पररी किंवा तात्पुरत्या स्थायी अवस्थेत जाण्यासाठी त्याला ट्रिगरची आवश्यकता भासते. नोट दिस पॉइंट. वी नीड ट्रिगर पल्स टू स्विच दिस सर्किट फ्रॉम परमनंट स्टेबल स्टेट टू टेम्पररी स्टेबल स्टेट. लक्षात घ्या, परमनंट स्टेबल स्टेटवरून टेम्पररी स्टेबल स्टेटकडे जाण्यासाठी आपल्याला एका ट्रिगरची आवश्यकता असते. आपण असं कन्सिडर करूया, हे सर्किट आपण दाखवलेलं आहे. या सर्किटकडे तुम्ही आतापर्यंत पाहताय, थोडंसं आता काळजीपूर्वक लक्ष द्या. मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटरमध्ये एक जे आउटपुट आहे ते परमनंट स्टेबल आहे. समजा कपॅसिटर, हा जो कपॅसिटर या इंटरनल ट्रान्झिस्टरमधून डिस्चार्ज होतो, तो परमनंटली डिस्चार्ज अवस्थेत आहे असं आपण मानूया. दॅट इज कपॅसिटर इज डिस्चार्ज, इट इज इट्स परमनंट स्टेट. आता आपण काय करू, त्याला ट्रिगर लावू. ट्रिगर लावल्यामुळे काय होईल, तो त्याची अवस्था बदलेल. म्हणजे काय होईल, कपॅसिटर चार्ज व्हायला लागेल. तो किती वेळ चार्ज होईल, इट डिपेंड्स ऑन द ट्रिगर अप्लाइड. तुम्ही ट्रिगर कशा पद्धतीने लावली, केवढी लावली आहे, त्यानुसार तो तेवढा वेळ त्या तात्पुरत्या स्थायी अवस्थेमध्ये म्हणजे चार्जिंग कंडिशनमध्ये राहील. नंतर पुन्हा तो, लक्षात घ्या, पुन्हा तो त्या चार्ज अवस्थेतून पुन्हा काय होईल, तो डिस्चार्ज अवस्थेत येईल. चार्ज अवस्थेतून डिस्चार्ज अवस्थेत येण्याकरिता त्याला ट्रिगरची आवश्यकता नाही. लक्षात घ्या, आपलं पोट रिकामं आहे, ही आपली परमनंट स्टेबल स्टेट. तुम्ही जेवण केलं म्हणजे ट्रिगर लावली, तुमचं पोट भरलं, तात्पुरतं तुमचं पोट भरलं. थोड्या वेळानंतर पुन्हा तुम्हाला काय लागते, भूक लागते. भूक लागण्यासाठी तुम्ही काही ट्रिगरची आवश्यकता भासते का तुम्हाला? नाही. तसंच वी नीड ओनली वन ट्रिगर टू चेंज द स्टेट ऑफ दिस सर्किट फ्रॉम परमनंट स्टेबल स्टेट टू टेम्पररी स्टेबल स्टेट. येते लक्षात? नाउ विल सी द सर्किट डायग्राम. ही आकृती पहा. आकृती दाखवल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे पिन नंबर 4, पिन नंबर 8 एकत्र करून पॉझिटिव्ह सप्लायला. तुम्हाला माहिती आहे, पिन नंबर 8 हा VCC असतो, पिन नंबर 4 हे रिसेट टोक आहे. जर एक्सटर्नल रिसेटिंगची आवश्यकता नसेल तर ते आपण पॉझिटिव्ह सप्लायला जोडतो.
As usual, pin number 1 is ground terminal, pin number 5 is grounded through bypass through 0.01 microfarad capacitor. Now remaining 3 pins are trigger, threshold and discharge. Got it? We are applying trigger pulse to the trigger input. This is your pin number 2. We apply trigger to this pin. Pin number 6 and 7 are shorted. पिन नंबर 6 आणि 7 आपण काय केल्यात एकत्र केल्यात. त्यालाच हा कॅपॅसिटर जोडला आणि सप्लाय पासून एक रेजिस्टर जोडला. गॉट इट? दिस इज द सर्किट अरेंजमेंट फॉर द मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. नाउ वी विल अप्लाय ट्रिगर हिअर. ट्रिगर कशी लावतो आपण त्यासाठी आणखी एक दुसरं सर्किट मी तुम्हाला देतो. पहा, दिस इज युअर मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. In monostable multivibrator, I have already stated one state is permanent stable. To change this state into quasi-stable state, या अवस्थेला तात्पुरत्या टेम्पररी अवस्थेमध्ये पाठवण्याकरिता आपल्याला ट्रिगरची गरज भासते. पहा, पिन नंबर 2 याला मी ट्रिगर लावली. सर्किट तेच आहे, फक्त पिन नंबर 2 मी आधी इकडे दाखवलं होतं. त्याला ट्रिगर लावतात असं फक्त सांगितलं. इथं प्रत्यक्ष ट्रिगर लावून दाखवलेली आहे. हे पिन नंबर 2चं हे सर्किट. इथं जर समजा सुरुवातीला काय केलं आपण 1 किलो ओहमच्या रेजिस्टर मार्फत पॉझिटिव्ह सप्लायचं व्होल्टेज जे आहे ते पिन नंबर 2ला लावलेलं आहे. म्हणजेच ते जे व्होल्टेज आहे ते ट्रिगर कंपॅरेटरला आपण जोडलेलं आहे. परंतु ट्रिगर केव्हा मिळेल? जेव्हा तुम्ही हा स्विच ऑन करणार. ट्रिगर इनपुट इज गिवन टू द इन्व्हर्टिंग टर्मिनल ऑफ लोअर ऑप एम्प. इजंट इट? आपण पाहिलंय, पहा, आठवा ते सर्किट आठवा. त्याच्यामध्ये इन्व्हर्टिंग टर्मिनल जे असतं ते ट्रिगर इनपुट असतं. याला ग्राउंड केल्याबरोबर याला हा स्विच ऑन केल्याबरोबर व्हॉट विल हॅपन? ट्रिगर इज अप्लाइड टू द IC. This is trigger comparator. What trigger comparator does? When trigger pulse is applied to the lower comparator, it sets the flip-flop. फ्लिप-फ्लॉप काय करतो? तो सेट करतो. येस, फ्लिप-फ्लॉप सेट होतो. फ्लिप-फ्लॉप सेट झाला म्हणजे काय होईल? क्यू बार हा जो आउटपुट आहे तो काय होईल? 0 होईल. क्यू बार आउटपुट 0 झाला. इंटरनल ट्रान्झिस्टर काय राहील? ऑफ राहील. आणि इंटरनल ट्रान्झिस्टर ऑफ असेल तर त्याला जोडलेला हा जो कॅपॅसिटर आहे तो काय होईल? चार्ज व्हायला लागेल. लक्षात घ्या, इनिशियली कॅपॅसिटर वॉज फुल्ली डिस्चार्ज. While applying this pulse, capacitor was discharged. But when we apply this pulse, now capacitor starts charging. कॅपॅसिटर काय व्हायला लागतो? चार्ज व्हायला लागतो. का झाला? ट्रिगर लावल्याबरोबर खालचा कंपॅरेटरने अवस्था बदलली. फ्लिप फ्लॉप सेट झाला. क्यू बार 0 झाला. इंटरनल ट्रान्झिस्टरला 0 बेस व्होल्टेज मिळाल्याने तो ऑफ झाला किंवा ऑफ राहिला. परिणामी त्याला जोडलेला हा जो कॅपॅसिटर आहे तो काय होतो? चार्ज होतो. म्हणजे आता डिस्चार्ज अवस्थेतून कॅपॅसिटर चार्ज अवस्थेला गेला. परमनंट स्टेबल स्टेटकडून टेम्पररी स्टेबल स्टेटकडे गेला. When capacitor charges, its voltage increases with respect to time. पहा, कॅपॅसिटर चार्ज होतोय. इथे मी आकृतीत दाखवलेले आहे. कॅपॅसिटर नाउ चार्जिंग फ्रॉम VCC/3. हा चार्ज होतोय, त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज वाढतंय. वेन दिस व्होल्टेज रिचेस टू 2 VCC/3. आपण पाहिलं मागच्या लेक्चरमध्ये तो आम्ही सांगितलं होतं की वेन दिस व्होल्टेज रिचेस टू 2 VCC/3 अप्पर कंपॅरेटर पिन नंबर 6 थ्रेशोल्ड कंपॅरेटर अप्पर कंपॅरेटर चेंजेस इट्स स्टेट. अप्पर कंपॅरेटर काय करतो? त्याची अवस्था बदलतो. कंपॅरेटरने अवस्था बदलली. फ्लिप-फ्लॉप काय होईल? येस, फ्लिप-फ्लॉप रिसेट होईल. फ्लिप-फ्लॉप रिसेट झाला. क्यू बार काय होईल? ओके, क्यू बार 1 होईल. क्यू बार 1 झाला म्हणजे ट्रान्झिस्टरच्या बेसला व्होल्टेज मिळालं. ट्रान्झिस्टर T1 ऑन झाला. ट्रान्झिस्टर T1 ऑन झाला म्हणजे कॅपॅसिटर काय होईल? येस, नॅचरली कॅपॅसिटर विल डिस्चार्ज थ्रू इट. दॅट इज दिस सर्किट कम्स टू इट्स परमनंट स्टेबल स्टेट. पुन्हा हे सर्किट त्याच्या कायमस्थायी अवस्थेमध्ये येतं. म्हणजे तो कॅपॅसिटर काय असतो? डिस्चार्ज अवस्थेत असतो. पुन्हा जेव्हा तुम्ही त्याला ट्रिगर लावणार, जर तुम्ही ट्रिगर लावलं नाही तर तो कॅपॅसिटर काय राहील? यस, डिस्चार्जच राहील. आता जेव्हा तुम्ही पुन्हा त्याला ट्रिगर लावली, पुन्हा कॅपॅसिटर काय व्हायला लागेल? चार्ज व्हायला लागेल. का चार्ज होईल? ट्रिगर लावली.
लोअर कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलेल, फ्लिप फ्लॉप सेट होईल, क्यू बार 0 होईल, ट्रान्झिस्टर ऑफ होईल, कॅपॅसिटर जो आहे तो चार्ज होईल. आता कॅपॅसिटर काय होतोय, चार्ज होतोय. चार्जिंगचं व्होल्टेज वाढत जाते. जेव्हा ते 2 VCC/3 येईल तेव्हा पुन्हा तो अप्पर कम्पॅरेटर जो आहे तो त्याची अवस्था बदलेल, फ्लिप फ्लॉप रिसेट करेल, क्यू बार 1 करेल, ट्रान्झिस्टरला ऑन करेल. ट्रान्झिस्टर ऑन झाला म्हणजेच काय होईल, capacitor will be discharged through it. Now again it comes to its original condition, that is in discharge mode. In this way, when we apply trigger pulse, this circuit changes its state आणि आपल्याला अशा प्रकारचं आउटपुट तिथं मिळतं. इथं मी चार्जिंग कॅपॅसिटरचं व्होल्टेजही दाखवलेलं आहे आणि मिळणारं आउटपुटही दाखवलेलं आहे. येतं लक्षात. दिस इज द आउटपुट ऑफ युअर मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. या मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटरचं टाईम पिरियड, ही जी सायकल कंप्लीट होते, तुम्ही ट्रिगर लावल्यानंतर कॅपॅसिटर चार्ज होऊ लागतो, नंतर तो पुन्हा डिस्चार्ज होतो. ही जी पूर्ण सायकल आहे, त्याला आपण टाईम पिरियड असं म्हणूया. हा जो टाईम पिरियड आहे, इट इज गिव्हन बाय फॉर्म्युला T is equal to 1.1 RC, where R is the value of this resistor, C is the value of this capacitor. R is in ohm while C is in farad. लक्षात आलं. T म्हणजे कशात येईल तुमचा, तो सेकंदमध्ये येईल. म्हणजेच मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटरचा टाईम पिरियड 1.1 RC या सूत्राने देतात. गॉट इट. पुन्हा एकदा 2 मिनिटात ते सर्किट पुन्हा एकदा सांगतो. सर्किट कसं काम करतं पहा. सर्किट ऑन केल्याबरोबर जोपर्यंत ट्रिगर दिले नाही तोपर्यंत कॅपॅसिटर डिस्चार्ज अवस्थेतच राहतो. तुम्ही ट्रिगर लावल्यानंतर काय होतं, खालचा कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलतो. खालच्या कम्पॅरेटरने अवस्था बदलली, फ्लिप फ्लॉप सेट होतो, क्यू बार 0 होतो, ट्रान्झिस्टर ऑफ होतो. त्याला जोडलेला कॅपॅसिटर त्याची अवस्था बदलून चार्ज व्हायला लागतो. When this charging voltage reaches to 2 VCC/3, upper comparator changes its state. It resets the flip flop. Q bar becomes 1. Due to that Q bar, transistor turns on, and once transistor gets on, capacitor C discharges through it. This is the timing cycle that happens in your monostable multivibrator. अशा पद्धतीने मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटरमध्ये एक अवस्था त्याची परमनंट स्टेबल असते, तर दुसरी अवस्था जी आहे ती टेम्पररी स्टेबल असते. परमनंट स्टेबलकडून टेम्पररी स्टेबलकडे जाण्यासाठी त्याला ट्रिगरची आवश्यकता भासते. हाऊ मच टाईम किती तो घेतो, इट डिपेंड्स ऑन R अँड C. ते कशावरती डिपेंड करतं, या R आणि C वर डिपेंड करतं. From this it is clear that by varying the value of R or C, here we are using variable resistor, therefore by varying the value of R we can easily control the timing. Okay, and the formula for the monostable multivibrator is given by 1.1 RC. T is equal to 1.1 RC. These are the waveform of monostable multivibrator. This lower waveform shows the charging and discharging of capacitor, while upper waveform shows its output. वरच्या वेवफॉर्म काय दाखवतात, तुमच्या आउटपुट दाखवतात. येते बाळांनो लक्षात. असा हा तुमचा मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर आहे. एकदम सिंपल सर्किट आहे. फंडा एकच लक्षात ठेवायचा, ट्रिगर लावली, खालचा कम्पॅरेटर ऑन होतो, खालचा कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलतो, फ्लिप फ्लॉप सेट होतो, क्यू बार 0 होतो, ट्रान्झिस्टर ऑफ होतो, कॅपॅसिटर चार्ज होतो. जेव्हा कॅपॅसिटरचं व्होल्टेज 2 VCC/3 येतं तेव्हा वरचा कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलतो, फ्लिप फ्लॉप रिसेट होतो, क्यू बार 1 होतो, ट्रान्झिस्टर ऑन होतो आणि कॅपॅसिटर डिस्चार्ज होतो. अशा पद्धतीने ट्रिगर लावल्यानंतर त्याची अवस्था बदलते. एक अवस्था कायमची स्थायी असते, दुसरी तात्पुरती स्थायी असते. म्हणून याला काय म्हणायचं, मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. फॉर्म्युला T is equal to 1.1 RC. ओके, समजलंय. हे थोडंसं व्यवस्थित पहा, वाचा, अभ्यास करा. बाकीचं पुढचं जे लेक्चर आहे ते आपण बायस्टेबलवरती घेऊया. स्टील बाय. थँक्यू.